बाळांकडून ढेकर कसे काढून घ्यावेत? दूध पाजल्यानंतर बाळाकडून ढेकर काढून घेणे अतिशय कठीण काम आहे, परंतु काही योग्य पद्धती अवलंबल्यास बाळ सहजपणे ढेकर देईल. 1. बाळाला खांद्यावर उभे धरा. बाळाला खांद्यावर उभे धरा, जेणेकरून बाळाची हनुवटी ही तुमच्या खांद्यावर येईल. बाळाच्या मानेला एका हाताने आधार द्या आणि दुसऱ्या हाताने बाळाच्या पाठीवर हळुवारपणे हात फिरवा. असे केल्याने बाळाच्या पोटातील गॅस बाहेर येण्यास मदत होईल आणि बाळ ढेकर देईल. 2. बाळाला तुमच्या मांडीवर पालथे झोपवा. बाळाला तुमच्या मांडीवर पालथे झोपवा आणि एका हाताने बाळाच्या हनुवटीला आधार द्या आणि दुसऱ्या हाताने बाळाच्या पाठीवर हळुवारपणे हात फिरवा. हे करत असताना बाळाचे डोके खालच्या बाजूला जास्त झुकणार नाही याची काळजी घ्या. बाळाला तुमच्या पायांवर बसवणे. बाळाला तुमच्या पायांवर बसवा आणि बाळाच्या हनुवटी थोडीशी किंचितशी खालच्या बाजूला झुकवा आणि दुसऱ्या हाताने बाळाच्या पाठीवर हळुवारपणे हात फिरवा. असे केल्याने बाळ सहजपणे ढेकर देईल.